आज काय घेऊन आली? बिंगो कंपनीचे नाचोस. नमस्ते. आज मी बिंगो चिप्स बनवते. आता मी गॅस पेटवलाय, कढई ठेवली आहे. आता त्याच्यामध्ये मी पाणी घेणार आहे. पण तुम्हाला मी सांगते, हे मी आहे ना 1.5 कप पीठ घेतलाय, तांदळाचं पीठ आहे. त्याच्यासाठी मी 1.5 कप पाणी घेणार आहे. आपण 1 डबा पीठ घेतला तर 1 डब्याच्या हिशोबाने 1 डबा पाणी घ्यायचा. आता त्याच्यामध्ये आहे ना अर्धा चमचा कमी मीठ टाकायचा. आता त्याच्यामध्ये हा 1 चमचा आहे ना तेल आहे. तेल आणि मीठ टाकलं ना की ते मिक्स करायचं आणि त्याच्यावरती उकळी येईपर्यंत आपल्याला झाकण ठेवायचं आहे. पाण्याला चांगली उकळी आली आहे. हे आपण पीठ आहे ना थोडं थोडं टाकायचं असं आणि ढवळून घ्यायचं. आता हे आपलं मी झाकण मारते 10 मिनिटासाठी आणि गॅस बंद करते. आपले 10 मिनिटं झाले. आता आपण ही कढई खाली काढून घेऊया. पीठ बघा मस्त वाफाले आणि 10 मिनिटं मस्त पीठ शिजलंय. आता हे वाटग्यात काढून घेते. कढईला लागला पण नाही, म्हणजे आपण पीठ ढवळून घेतलं ना, आपण चांगला मिक्स केला की नाही गरम गरम की लगेच आपण झाकण मारायचं आणि 10 मिनिटं गॅस बंद करूनच ठेवायचा. पीठ थोडं थंड झाल्यावरच आपण हात घालायचा. गरम गरम पिठात हात नाही घालायचा, हाताला चटके लागतात ना. हे असं गरम थोडं असतानाच आहे ना, थोडं गरम पाहिजे, म्हणजे आपल्या हाताला शेक लागेल ना एवढा गरम पाहिजे. असं गरम चांगलं मळून घ्यायचा. पीठ बघा चांगला मळून झालाय. ह्याच्यामध्ये पाणी नाही अजिबात टाकले, तेवढ्याच पाण्यामध्ये मळून घ्यायचं आहे. आता याचे आपल्याला गोळे करायचे. मी 4 गोळे करते. हे असे पातळ आहे ना, आपण चपाती सारखे, म्हणजे भाकरी आपण थापतो ना पातळ, असे एवढे लाटून घ्यायचे बघ. आणि खाली पीठ नाही लावलंय, हे बघ चिपकत नाही तर पीठ कशाला लावायचं. आता हे कडेने फुटलेले आहेत ना, ते टेन्शन नाही घ्यायचं, ते आपल्याला सुरीने कापायचे आहेत. पहिले आहे ना काट्याने आपल्याला होल पाडायचे त्याला. आता हे जे फाटलेलं आहे ना, हे आपल्याला भाग असा कापायचा आहे. आपले राहिलेलं आता हे उरलेलं पीठ आहे ना, हे परत मळायचं. आता ही छोटी पोळी आहे ना, म्हणून मी 2 भाग करते अशी. आपण पिठामध्ये 1 चमचा तेल टाकलेलं आहे ना, त्याच्यामुळे ते चिपकत नाही. समजा तुमचे चिपकलेत ना तर खाली असं पीठ लावू शकता. हे असं तांदळाचं पीठ घ्यायचं आणि असं थोडं लावायचं. कडेने फुटतातच ते, कारण पीठ सुक्क आहे ना, त्याच्यामुळे ते फुटतात. हे बघ लाटून घेतले सगळे, कापून पण घेतले, लाटून पण घेतले. आता आपलं तेल तापायला ठेवलंय. तर तापलं काय बघूया जरा. हे टाकून पीठ नाही तापलंय, म्हणजे ते टाकलं ना की लगेच वर यायला पाहिजे. हे बघ असं वर यायला पाहिजे. आता तेल तापलंय. आता त्याच्यामध्ये हे आपले बिंगो चिप्स टाकायचे. जसे तेलामध्ये राहतील ना तेवढे टाकायचे. एक वर येत आहेत ना, ते आपल्याला सारखे ढवळत नाही राहायचे. आणि टाकल्या ना ढवळायचे नाही, ते बघ वरती येतात आहेत. असे आपले जेव्हा टाकलेले सर्व वरती आलेले दिसले ना की जरा हलवायचे. स्वतःहून वेगवेगळे झाले. स्वतःहूनच वेगळे झाले. जरा आपण असे जरा हलवून घ्यायचे, म्हणजे आपण टोचल्यामुळे ते फुगणार नाही. ते फुगणार नाही. आणि हे बबल्स येत आहेत ना, बुडबुडे येत आहेत ना, ते बुडबुडे कमी व्हायला पाहिजे. हे बघ आता ह्याचे किती बबल्स कमी झाले ना बुडबुडे, आणि एकदम टाईट झाले. हे बघ कडक झालेत ना, एकदम कडक झाले. आता हे काढते. असे बबल्स कमी झाले ना, आणि थोडा थोडा आहे ना कलर पण आलाय बघ. कलरचा फरक दिसतो इकडे. आणि तेल त्याला जरा पण नाही आहे, सुके सुके झाले. असेच आता सर्व आहे ना तळून घ्यायचे. आपले मस्तपैकी बघा चांगले नाचूस तळून झाले, एकदम फ्राय करून चांगले कुरकुरीत. आणि एक बॅच तळायला आहे ना 6 मिनिटं लागतात. आता इथे बघा, इथे मसाला टाकायला मी लाल मिरची पावडर घेतली अर्धा चमचा. हे अर्धा चमचा पावभाजी मसाला, चाट मसाला पाव चमचा आहे. आणि त्याच्यामध्ये थोडासा आपण मीठ घ्यायचा आहे. हे त्याच्यावरती थोडासा असा टेस्ट साठी कलर पण येईल आणि टेस्ट पण लागेल. तुम्हाला लाल पाहिजे असेल जास्त ना तर तुम्ही लाल मिरची पावडर जास्त टाकू शकता.
हे आता मी त्याच्याबरोबर आहे ना नाचो बरोबर खायला मी चटणी बनवते. आता मी 2 चमचे मेयोनीज घेतलाय, 1 छोटा टोमॅटो घेतलाय, 1 छोटा कांदा घेतलाय, थोडीशी लसूणची पेस्ट घेतली, हे पाव चमचा काली मिरची पावडर घेतली आणि हे आपलं रेड चिली सॉस, हे रेड चिली सॉस घेतलं 1 चमचा. हे आता आपल्याला आहे ना सर्व साहित्य याच्यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. मिक्स झालं की चटणी झाली ना? हा मिक्स झाली की ते नाचो बरोबर खायला. मी चटणी नाही, ह्याला आहे ना नाचो आणि ह्याला साल्सा बोलतात. आपण एक काम करूया ना, हे नाचो आहेत ना, हे नाचोच्या वरती भर ना, ते शेवपुरी सारखं होईल ना. तर बघा आपल्याकडे रेसिपी एकदम रेडी आहे. मम्मीने एकदम ताट पण एकदम छान प्रकारे सजवलंय. मध्ये आपली साल्सा रेसिपी आणि बाजूला नाचोज रेसिपी. मी एक पीस उचलतो, मम्मी तू घे. खाऊ. गावाला बांबू तुटतो ना, बांबू पावसात बांबू तुटतात तसा आवाज येतो ना, तसा एकदम कडकडकडा झाला. आता तुम्हाला लगेच खायला पाहिजे म्हणून मी ती चटणी बनवून दाखवली, त्यात साल्सा बोलतात. आणि हे आपण आहे ना बनवून ठेवलात ना, भरपूर सारे बनवून ठेवा आणि चहा बरोबर नाश्त्या बरोबर असे समजा मुलं आता तर शाळेत नाही 15-20 दिवस टिकतील. हा महिनाभर पण टिकतील. एक तुम्हाला टेस्ट सांगतो, मी बाहेरचे जे बिंगो खाल्ले आहेत मी, सेम टू सेम तसेच लागतात आणि एकदम भारी लागतात. त्याच्यावरती तो मसाला तू बनवलायस ना, ते अशाच प्रकारे मसाला बनवा आणि एकदम चटपटीत लागते. मी बोलतो बिंगो मध्ये जे वेगवेगळे फ्लेवर असतात त्याच्यामधलं एक कोणतं तरी फ्लेवर असं वाटतंय ते, आणि सेम टू सेम बिंगो वाटतो, काहीच फरक नाही. जर लहान मुलांना तुम्हाला बाहेरचं नाही द्यायचं असेल ना, ते प्रिझर्वेटिव्ह वाला, तुम्ही असं बनवून द्या. ते आपलं घरगुती आहे, हेल्दी, आपल्या घरीच बनतो, सोप्या पद्धतीने बनतो आणि सेम टू सेम टेस्ट लागते. आणि आपल्या टोमॅटोचा फ्लेवर असतो ना, टोमॅटो फ्लेवर बोलतात ना, बिंगो तेडे मेडे टोमॅटो फ्लेवर. तर ते काय असतं माहिती आहे, टोमॅटोची पावडर असते ती त्याच्यावरती अशी टाकतात. आता बघा हे साल्सार घेऊन ते नाचो खातो बघा. बोला पप्पूची मजा आहे म्हणून. मी तुम्हाला एक सांगतो, ते आपले नाचोस ते एकदम चांगले लागत होते. त्या नाचोस बरोबर साल्सा मी जे आता चटणी खाल्ली ना त्याच्यावरती, जे काय मम्मीने बनवलंय, एकदम भारी लागते, एकदम म्हणजे एकदम भारी लागते. काहीतरी रेस्टॉरंटमध्ये, एकदम फायनेस्ट रेस्टॉरंटमध्ये मी गेलोय आणि काहीतरी एकदम वेगळी डिश मागवली आणि मी खातोय, एकदम भारी वाटते. बाहेर शेवपुरी दहीपुरी आपण ज्याच्या खातो त्याच्यापेक्षा म्हणजे काहीतरी वेगळं चटपटीत, म्हणजे ह्याला मी बोलूच नाही शकत. ही रेसिपी तुम्ही नक्कीच बनवली पाहिजे. साल्साची चटणी पण बनवा आणि त्या नाचोस पण बनवा आणि कॉम्बाईन खा, एकदम भारी वाटते. फ्राय करून झाले ना की पंख्याखाली नाही ठेवायचे, बिना पंख्याखाली ठेवायचे पहिले, चांगले आपोआप थंड एकदम गार होतात आणि कडक राहतात. एकदम रेसिपी एकदम छान आहे. 10 पैकी 10 या रेसिपीला. लास्टला मी ते ओरलेलं असतं ना, ते छोटे छोटे, ते पण मी घेतले आणि ते पण असं खातो. ते लास्टला जे पोळी लाटली ना, ती त्याचे बाहेरचे साईडचे तुकडे राहिले, ते परत गोळा करून कशाला लाटू ना, तर मी ते तसेच थोडेसे फ्राय केले. मी तर तुम्हाला हे सांगतो, हे लास्ट जे राहिलंय ना, हे जेवणाच्या ताटात दिलं ना तर आपण त्याच्याबरोबर जेवू पण शकतो मम्मी, एक ह्याच्यावर, आणि एकदम भारी लागते. ही रेसिपी एकदम म्हणजे एकदम भारी झाली आहे. प्रत्येकाने जे बघतात त्यांना प्रत्येकाने रेसिपी ट्राय केलीच पाहिजे. तर नक्कीच बनवा, एकदम छान रेसिपी. माझ्याकडून 5 स्टार या रेसिपीसाठी.